नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा हॅपी न्यू इयर 3D कॅमेरा स्पेशल एडिटिंगचा स्टेटस व्हिडिओ बघितलं असेल की किती दमदार झालाय. तर हा वाला व्हिडिओ बनवण्यासाठी मला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तुम्हा सर्वांच्या खूप जास्त रिक्वेस्ट येत होत्या. तर फायनली जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ थोडा लेट झालाय पण थेट आलाय. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर सबस्क्राइब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होणार आहे तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओला सुरुवात करू. बट त्याच्या अगोदर एक छोटासा इंट्रो. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now. I made mistakes. ओके, तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली Alight मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण तिथे अपलोड करत असतो. तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच जणांना अडचण येते. जर लिंक वर्क करत नसेल तर तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियलचा लाभ घ्या. आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे. सिम्पली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपला एकदम खतरनाक आणि HD क्वालिटीमध्ये ही 3D प्रीसेट असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, तुमचे जे काही फोटो आहेत इथल्या मॉडेल सोबत तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायचे आहेत. आता हे फोटो रिप्लेस करण्यासाठी सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं. आता ज्या कुठल्या फोटोवर म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे. आता माझ्याकडे जो फोटो आहे मित्रांनो, हा फोटो मी तुम्हाला सध्या इम्पोर्ट करून दाखवतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, जो फोटो आहे या फोटोचा बॅकग्राऊंड जो आहे तो मी तर रिमूव्ह केला. ओके, तर आता बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर करू शकता. तर फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलाय, तो वाला व्हिडिओ बघा आणि अशा प्रकारे फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून द्या. ओके, आता फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे आणि सिंपली झेड वाले ऑप्शनवर टॅप करून खालच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काही साईज असणार ती तुम्हाला इथे खालच्या साईडला स्क्रॉल करत त्याला तुम्हाला इथे -325 वर ठेवून द्यायचं. ओके, या पद्धतीमध्ये 325 वर ठेवल्यानंतर थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करत याला अशा पद्धतीमध्ये बारीक करायचं आहे. एकदम पद्धतशीर बारीक करून फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन एक्सवर टॅप करून अशा पद्धतीमध्ये म्हणजे समोर जो काही मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच तुम्हाला हा आपला फोटो सेट ठेवायचा. ओके, जर तुमचा जो फोटो असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच तुम्हाला ठेवायचा आहे या पद्धतीमध्ये आणि सिंपली सेंटरला अशा प्रकारे सेट करून देतो आणि बॅक येतो. बॅक केल्यानंतर आता सिंपली राईट साईडला स्क्रॉल करत सिंपली तुम्हाला इथं 7.7 सेकंद धरायचं. ओके, तर एकदम पद्धतशीर 7.7 सेकंदपर्यंत या फोटोला इथं लांबवून द्या आणि याच्या खालीच बघू शकता हा जो पहिला फोटो असणार आहे या पहिल्या फोटोवर मी टॅप करतो आणि वरती डिलीटवाल्या आयकॉनवर टॅप करून हा फोटो तुम्हाला डिलीट करायचा आहे. तर या पद्धतीमध्ये पहिला फोटो आपण इथं रिप्लेस केला आहे. आता बघू शकता 7.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता दुसरा फोटो इथे इम्पोर्ट करायचा आहे. तर यावेळेस हा फोटो मी इम्पोर्ट करतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली हा जो काही फोटो असणार आहे याला सिंपली तुम्हाला इथे 16 सेकंदपर्यंत काय अशा प्रकारे लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करून झेडवर येऊन झेडवल्यानंतर सिंपली खालच्या साईडला स्क्रॉल करत याला देखील तुम्हाला -325 किंवा 24 वर तुम्ही त्याला सेट करू शकता. ओके, तर एकदम पद्धतशीर आणि हळूहळू याला तुम्हाला हे काम करून द्यायचं. ओके, या पद्धतीमध्ये 325 वर सेट झाल्यानंतर थर्ड वाले ऑप्शनमधून राईटला स्क्रॉल करत या फोटोला देखील अशा पद्धतीमध्ये बारीक करायचं आणि फर्स्ट वाले ऑप्शनवर टॅप करून एक्सवर येऊन पद्धतशीर जो काही आपला मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच त्याला तर आणखी थोडंसं असं रोटेट करतो म्हणजे एकदम परफेक्टली दिसायला हवं. ठीक आहे, आणि एकदम पद्धतशीर त्याला तुम्हाला इथे एकदम त्या मॉडेलच्या लेवलमध्ये ठेवल्यानंतर आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर खाली जो काही मॉडेलचा फोटो
असणार आहे याच्यावर टॅप करून याला डिलीट करायचं. ओके, तर आता सिम्पली 16.8 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो ॲड करायचा आहे. हा फोटो मी ॲड करतो आणि या फोटोला तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करून झेडवर टॅप करून झेडवर टॅप केल्यानंतर सिम्पली खालच्या साईडला स्क्रॉल करत तर सेम टू सेम मागच्या वेळेस आपण जी काय झेडची साईज ठेवली होती 325 किंवा 324ला देखील तुम्ही त्याला इथं ठेवू शकता -324. ठीक आहे, तर पद्धतशीर आणि एकदम हळूहळू हे काम तुम्हाला करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर एकदम पद्धतशीर त्याला ठेवल्यानंतर सिम्पली थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन याला असं बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये येऊन एक्सवर टॅप करून तर आपला जो काही मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच तुम्हाला हे जे काही आपला फोटो असणार आहे या फोटोला तुम्हाला सेट ठेवायचा. ठीक आहे, फोटो सेट झाल्यानंतर बॅक यायचं आणि खाली जो काही अगोदरचा फोटो असणार आहे याच्यावर टॅप करून याला डिलीट करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये जवळपास जे काही PNG फोटो होते मॉडेलचे ते सर्व फोटोज आपण इथं रिप्लेस केले आहेत. आता फोटो तर इथं रिप्लेस झालेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये काही बॅकग्राऊंड ओव्हरले देखील इम्पोर्ट करायचे आहेत. तर आता मी सिम्पली सर्वात स्टार्टिंगला येतो, प्लसवर टॅप करतो, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे. तर या पद्धतीमध्ये बघा मित्रांनो, हा जो बॅकग्राऊंड ओव्हरले आहे तो मी इथं इम्पोर्ट केला आहे. हा ओव्हरले इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली शेवटच्या बीचवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे आणि सिम्पली काय करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे, बॅक घ्यायचा आहे आणि सिम्पली वरच्या एरोवर टॅप करून तुम्हाला इथं 6.11 सेकंदवर येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करून इथं तुम्हाला काय करायचं तर वरच्या साईडला स्क्रॉल करत का अशा प्रकारे हे जे ओव्हरले असणार आहे हे तुम्हाला एकदम सेंटरला का अशा पद्धतीमध्ये जे काही हॅपी न्यू इयर टेक्स्ट इयर असणार आहे, हॅपी न्यू इयर वाले जे काही टेक्स्ट असणार आहे त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला एकदम पद्धतशीर दिसायला हवं अशा पद्धतीमध्ये याला तुम्हाला सेट ठेवायचं आहे आणि बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमधून तर आणखी एक ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इम्पोर्ट करायचं आहे. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपलं जे काही ग्रीन स्क्रीन ओव्हरले टेम्पलेट असणार आहे हे मी इम्पोर्ट केलं आहे. हे इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. आता हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला आपल्याला काही इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर सिम्पली 3D वाले ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला फिल्प लेअर नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथला जो काही अँगल असणार आहे हा अँगल तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करत एकदम पद्धतशीर त्याला तुम्हाला इथं 180 डिग्रीला फिरवून द्यायचं. ओके, तर हळूहळू आणि एकदम सावकाशपणे तुम्हाला इथं 180 डिग्रीला त्याला ठेवून द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये मी त्याला एकदम परफेक्टली 180 डिग्रीला सेट केला आहे. आता इथं सेट झाल्यानंतर सिम्पली काय करायचं, इफेक्टमध्ये येऊन ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, वरती क्रोमा की नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे. याच्यावर टॅप करून थ्रेशोल्डवाले ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि राईट साईडला स्क्रॉल करत जे काही थ्रेशोल्ड असणार आहे हे तुम्हाला 0.22वर सेट करायचं. ओके, तर बघा मित्रांनो, एकदम परफेक्टली त्याला मी तर 0.22वर सेट केला आहे. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली बॅक यायचं आणि इथून ॲड इफेक्टमध्ये येऊन आणखी एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तर जो इफेक्ट आहे तो तुम्हाला कलर अँड लाईटवाले ऑप्शनमध्ये भेटणार आहे. वरच्या साईडला स्क्रॉल करून सॅच्युरेशन व्हायब्रन्स नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा. याच्यावर टॅप करायचा आहे आणि सॅच्युरेशन जे आहे ते मित्रांनो तुम्हाला इथं 0 म्हणजे -100 ठेवायचा. ओके, आता हे सेट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर आता सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करतो. वरच्या साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे जे काही हेलिकॉप्टरवाला PNG आहे तो इथं वरती आलेला. ओके, वरती आल्यानंतर आता बॅक यायचा, इफेक्टमध्ये यायचं आणि इथं क्रोमा कीमध्ये येऊन तर जे काही थ्रेशोल्ड आहे हे थ्रेशोल्ड थोडंसं इथं कमी करून द्यायचं. ओके, म्हणजे जे काही वरचे पंखे आहेत ते पंखे देखील आपल्याला हेलिकॉप्टरचे म्हणजे पंखे येत होते ते दिसायला हवे अशा पद्धतीमध्ये हे थ्रेशोल्ड देखील सेट करून द्या. थ्रेशोल्ड सेट झाल्यानंतर काय करायचं, सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करून थर्ड वाले ऑप्शनमधून राईटला स्क्रॉल करत या PNGला अशा प्रकारे बारीक करून द्या. फर्स्ट वाले ऑप्शनवर टॅप करून एक्सवर टॅप करून अशा प्रकारे बघू शकता वरच्या साईडला इथं ठेवून द्यायचं. ओके, इथं मी ठेवून देत आहे. बघू शकता जी काही काळी लाईन तुम्हाला इथं दिसत असेल तर या काळ्या लाईनच्या थोडंसं पुढंच ठेवायचं आहे. ओके, आता सिम्पली सर्व स्टार्टिंगला ॲनिमेशन की मार्क करायची आहे आणि शेवटच्या बीटवर यायचा. शेवटच्या बीटवर आलं तर आता राईट साईडला स्क्रॉल करत हे जे काही लेफ्ट साईडला स्क्रॉल करत हा जो काही हेलिकॉप्टर PNG असणार आहे याला तुम्हाला अशा प्रकारे घेऊन यायचा. इथपर्यंत मी घेऊन आलो आहे आणि बॅक यायचं. बॅक केल्यानंतर काही अशा प्रकारचं जे काही ॲनिमेशन आहे ते ॲनिमेशन इथं बनणार आहे. ओके, आता याच्यामध्ये फायनली एक शेवटचं काम आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये एक शेवटचा ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इम्पोर्ट करायचं. तर सिम्पली सर्व स्टार्टिंगला येतो, प्लसवर टॅप करतो, इमेज आणि व्हिडिओमधून तर जे काही टेम्पलेट मी यूज करत आहे याची लिंक तुम्हाला वेबसाईट आणि टेलिग्रामवर भेटूनच जाणार आहे. या पद्धतीमध्ये ते ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. इथं सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करून झेडवर यायचं आहे. झेडवर आल्यानंतर सिम्पली खालच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काही साईज असणार ती मगाशी आपण ठेवली होती 325 किंवा 24वर देखील तुम्ही त्याला ठेवू शकता. तर 325वर सेट झाल्यानंतर बॅक यायचा, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करून बॅक यायचं आणि शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर आता सिम्पली सर्व स्टार्टिंगला येऊन इथं बघू शकता ही जी काही रेक्टँग्युलर लेअर असणार आहे या लेअरवर टॅप करून सिम्पली जे डोळ्याचा आयकॉन आहे इथून तुम्हाला त्याला एनेबल करायचं आहे. हे एनेबल झाल्यानंतर बघा मित्रांनो, आता सिम्पली इथं जे काही हे ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून हे कॅमेरा एनेबल करून द्या. एवढं केल्यानंतर आपला जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ देखील इथं रेडी झाले
आलेला आहे. तर आता सिंपली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि जो काही व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हाच होता आपलाचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Fearless.